माझ्या YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत मुगाची डाळ। त्याच्यासाठी लागणारं साहित्य: कांदा, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरं, मोहरी, तेल, 20 मिनिटं अगोदर भिजवलेली मुगाची डाळ, पाणी, मसाले, मीठ, गरम मसाला, हळद, कांदा लसूण मसाला, तिखट। चला करूया सुरुवात। तेल टाकायचं, जिरं, मोहरी, लसूण, कांदा, कांदा चांगला परतून घ्यायचा, थोडा लालसर रंग येईपर्यंत। मसाले टाकायचे, मसाले एकत्र टाकले तरी चालतात। चांगले परतून कढीपत्ता टाकायचा, मुगाची डाळ, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। गरम पाणी टाकायचं, अगोदर थोडं थोडं टाकायचं। डाळ शिजेल असं इतकंच पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं। थोडीशी कोथिंबीर टाकायची, डाळ शिजेपर्यंत कमी गॅसवरच डाळ शिजवायची आणि थोडंसं असं झाकण ठेवायचं। फुल झाकण नाही ठेवायचं, असं कमी झाकण ठेवायचं। एकदा मध्ये चेक करायची डाळ शिजली की नाही, अजून शिजलेली नाही, थोडा वेळ अजून ठेवायची। आता आपली भाजी झालेली आहे। अशा पद्धतीने आपली सुंदर अशी मुगाची डाळ तयार झालेली आहे। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, करायला विसरू नका।